दिलेल्या नियमित त्रिकोणामध्ये तीन वर्तुळे अशा रीतीने अंतर्लिखित करा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूला आणि दुसऱ्या दोन वर्तुळांना स्पर्श करील. 9 सेंटीमीटर बाजूच्या समभुज त्रिकोणात तीन वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूस व इतर दोन वर्तुळांना स्पर्श करील. 9 सेंटीमीटर बाजू असलेल्या समभुज त्रिकोण ABC काढा. त्रिकोण ABC तीनही कोणांचे रेषा BN, रेषा CL व रेषा AM असे तीन कोण दुभाजक काढा. ते एकमेकांना एकाच बिंदूत छेदतील. त्या बिंदूला O असे नाव द्या. त्रिकोण OBC दुभागा. त्रिकोण OBC कोण दुभाजक व रेषा OM यांच्या छेदन बिंदूला P नाव द्या. O केंद्र आणि OP एवढी त्रिज्या घेऊन O बिंदू मधून रेषा CL व रेषा BN यांना छेदणारे वर्तुळ काढा. प्रात्यक्षिकात दाखवल्याप्रमाणे Q व R हे बिंदू आपणास मिळतील. अनुक्रमे PQR केंद्र घेऊन PM इतक्या त्रिज्येने तीन वर्तुळे काढा. अशा प्रकारे प्रत्येक वर्तुळ त्रिकोणाच्या एका बाजूला आणि दुसऱ्या दोन वर्तुळांना स्पर्श करील.